केज येथील संस्कार प्रतिष्ठान व रोटरी क्लब ऑफ केज यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व युगपुरुष युवा प्रेरक स्वामी विवेकानंद जन्मोत्सव भव्य प्रभात फेरी काढून साजरा करण्यात आला. राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांचा जयघोष करत त्यांच्या जीवनकार्याची माहिती लोकांना देण्यात आली. या भव्य प्रभात फेरीची सुरुवात हनुमान मंदिर वकीलवाडी येथून करण्यात आली. केज तहसील कार्यालयाच्या प्रांगणात समारोप झाला. प्रभात फेरीत शहरातील शाळेच्या अनेक विद्यार्थिनी जिजाऊंच्या वेशात सहभागी झाल्या होत्या. राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने स्वामी विवेकानंदांच्या वेशात काही विद्यार्थी प्रभात फेरीत सहभागी झाले होते. प्रभात फेरीत स्वामी विवेकानंद विद्यामंदिर, सरस्वती कन्या प्रशाला, वसंत विद्यालय, जीवन शिक्षण माध्यमिक विद्यालय, साने गुरुजी माध्यमिक विद्यालय, राजर्षी शाहू विद्यामंदिर या शाळेच्या विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि शिक्षक वृंद सहभागी होते. यावेळी केज नगर पंचायतच्या नगराध्यक्षासह सीताताई बनसोड, जनविकास परिवर्तन आघाडीचे प्रमुख हरुणभाई इनामदार, आयोजक हणमंत भोसले, डॉक्टर हणमंत सौदागरभाई, मोहन गुंड, सूर्यकांत चौरे, डॉक्टर दिलीप चाळक, सौ शारदा गुंड, संगीताताई साळवे, श्रीमती चाळक, शिंदे, पत्रकार तात्या गवळी, व्यापारी संघाचे सचिव सुहास चिद्रवार, पत्रकार विवेक बनसोड यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक हणमंत भोसले यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. एबीन्यूज मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड केज. आजच्या या उत्साही वातावरणामध्ये हा जयंती महोत्सव संपन्न होतो आहे. केज शहरामधून या प्रबोधनपर हा आगळा वेगळा जयंती उत्सव साजरा होतो आहे. सर्व प्रतिष्ठित केजवाशांच्या उपस्थितीमध्ये विविध शाळेतील सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. त्यांचे सर्व शिक्षक वृंद आणि हा उत्साह महापुरुषांच्या विचारांचा जागर करून घोषणा.